नमस्कार बालमित्रांनो आणि माझ्या शिक्षक मित्र मैत्रिणींनी, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. मी सुनीता लहाने या यूट्यूब चॅनलवरून आपल्या सर्वांचं स्वागत करते. आज आपण आपल्या मनीमाळेतून मनीमाळ्याच्या उपयोगाने आपल्याला कोणता खेळ खेळता येईल हे बघणार आहोत. आज आपण सगळे मजा करणार आहोत, आपण खेळ खेळणार आहोत. त्यासाठी तुम्हाला मनीमाळ तुमच्या शाळेतील दोन झाडांना सुद्धा बांधता येईल की जिथे मुलं नेहमी येतात आणि मुलं खेळता खेळता हा मनीमाळ्यासोबत हा खेळ खेळतील. तसेच तुम्ही तुमच्या ब्लॅकबोर्डच्या समोर सुद्धा ही मनीमाळ लावू शकता. आता या खेळाचं काय नाव आहे बरं? तर या खेळाचं नाव आहे उडउड बटरफ्लाय. आता तुम्ही त्याला उडउड फुलपाखरू पण म्हणू शकता किंवा फ्लाय फ्लाय बटरफ्लाय पण म्हणू शकता, तुम्हाला जे आवडेल ते म्हणा. आणि या खेळाचं नाव आहे उडउड बटरफ्लाय. आता या खेळामध्ये काय करायचं आहे, तर एका व्यक्तीने एक संख्या सांगायची आणि दुसऱ्या व्यक्तीने बटरफ्लाय त्या संख्येमध्ये नेऊन ठेवायचं. म्हणजे बटरफ्लाय नेल्यावर ती संख्या दुसऱ्या व्यक्तीला दिसली पाहिजे. मग आता कसा खेळता येईल खेळ? चल मग खेळायचा आपण सगळ्यांनी मिळून मनीमाळ्याचा उड उड बटरफ्लाय खेळ. चला तर मग खेळायचा आपण हा खेळ. आता बघा काय झालं की रमाने आपल्याला एक संख्या सांगितलेली आहे. रमाने आपल्याला कोणती संख्या सांगितली? तर तिने सांगितलं आपल्याला 24, म्हणजेच 24. आता आपल्याला 24 शोधायचे आहे रमाने सांगितले तर. चला मग आता 24 शोधूया. चला आपल्याला माहित आहे ही मनीमाळ दशकाची मनीमाळ आहे, म्हणजे 10-10 रंगाची मणी एकत्र केलेली आहे. आता हे 10, हे 20 आणि 21, 22, 23, 24. 24 ला आपण आपलं बटरफ्लाय लावून द्यायचं. बघा आपलं बटरफ्लाय उडउड बटरफ्लाय आपलं कुठे आलेलं आहे? 24 वर आलेलं आहे. आपल्याला यशने दुसरा नंबर सांगितलेला आहे. यशने आपल्याला दुसरा नंबर सांगितलाय 45. चला मग आता आपले बटरफ्लाय कुठे जाणार? 45 वर जाणार. चला मग हे आपलं बटरफ्लाय इथून निघालंय 10, 20, 30, 40, 41, 42, 43, 44, 45 आणि 45 वर येऊन आपलं बटरफ्लाय बसलं. उडउड बटरफ्लाय 45 वर जा. आता बघा 10, 20, 30, 40, 41, 42, 43, 44 आणि 45 तुम्हाला बीट्स दिसत आहेत. बघा आता तुम्हाला या 45 मध्ये किती दशक दिसत आहेत? 45 मध्ये किती दशक आहे? 1, 2, 3, 4 आणि एकक किती आहे? 5. म्हणजे 4 दशक अधिक 5 एकक बरोबर 45. म्हणजेच 4 10s आणि 5 units इज इक्वल टू 45. बघा आता एक तुम्हाला गंमत सांगते. रमाने काय केलं? रमाला मी सांगितलं की 35 मोजून दाखव, मला 35 मणी मोजून दाखव. तर रमाने कसं मोजलं पहा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40. असं कोणी कमी मोजलं बरं? असं रमाने मोजलं. आणि मी काय म्हटलं यशला, यश तू वाच आता, तू मोज मणी मोजून दाखवलं मला, 35 मणी मोजून दाखव. त्याने कसे मोजले पहा. 10, 20, 30, 31, 32, 33, 34, 35. आता मला सांगा कोणाचं मोजणं पटकन झालं, लवकर झालं? रमेचं की यशचं? पटकन सांगा. बरोबर यशचं. म्हणजे आपण जर दशकाने पटापट मोजलं तर आपलं पटकन मोजलं होतं आणि संख्या आपल्याला पटकन दिसते आणि आपलं बटरफ्लाय पण पटकन जाणार. आता आपल्याला खेळायचं आहे तर तुम्ही पण आता असं दशकादशकाने मोजायचं पटकन. आता मानसने मला संख्या सांगितली पहा. मानसने किती सांगितली? 26. चला तर मग आपलं बटरफ्लाय आपल्याला कुठं न्यायचंय? 26 वर न्यायचंय. सुरुवात कुठून करायची? 1 पासून सुरुवात करायची. 10, 20, 21, 22, 23, 24, 25, 26 ला आपलं बटरफ्लाय येऊन बसेल. म्हणजे 26. 1 दशक 2 दशक 2 दशक अधिक 6 एकक बरोबर 26. म्हणजेच 2 10s + 5 units
म्हणजेच 26. आता बघा मिहिराने मला किती सांगितले 43, 43 दाखवायची आपल्याला. चला आता आपल्याला मिहिराची 43 दाखवायची आहे. एक पासून सुरुवात करूया. चला 10, 20, 30, 40, 41, 42, 43. बटर काय प्रश्न 43 वर आपलं म्हणजेच 10, 20, 30, 40, 41, 42, 43 म्हणजे 43 मध्ये आपल्याला 4 दशक अधिक 3 एकक दिसतात. 4 दशक अधिक 3 एकक मिळून 43. 4 tens and 3 units = 43. आता कोण नंबर सांगणार? हा आता ईश्वरी सांगणार का? आता आपल्याला ईश्वरीने 56 नंबर सांगितलं. चला मग आपलं बटरफ्लाय आपल्याला 56 वर न्यायचंय. आपल्याला एक पासून सुरुवात करायची आहे. 10, 20, 30, 40, 50, 51, 52, 53, 54, 55, 56. चालले बटरफ्लाय 56 वर बसला आपला बटरफ्लाय 56 वर. म्हणजे बघा आता 10, 20, 30, 40, 50, 51, 52, 53, 54, 55, 56 म्हणजेच 5 दशक अधिक 6 एकक = 56. 5 tens + 6 units = 56. काय मग बालमित्रांनो, आवडला का तुम्हाला खेळ? चला मग तुम्ही हा खेळ शाळेत पण खेळू शकता आणि घरी पण खेळू शकता. शिक्षक मित्रांनो, तुम्ही हा खेळ मुलांचा नक्की घ्या बरं का. धन्यवाद.